मंडळींनो, खूप दिवसापासून तुम्ही बघताय की आपल्या घराचं काम चालू होता आणि आज बऱ्यापैकी पूर्ण सुद्धा झाला। आता मोठा प्रश्न पडता तो म्हणजे घरात लागणारे वस्तू खैसून आणायचे। तर मंडळींनो, ज्यांका लो क्वालिटीचे लचापाच्या वस्तू आवडत असतील तर त्यांच्याने व्हिडिओ आता स्किप केल्याने तरी हरकत नाही, कारण माका एक शोधून क्वालिटी वस्तूंचा असा एक मोठा शॉप मिळाला ना की बाकी वस्तू तुमका घेऊच्यासाठी दुसरीकडे जाऊची गरजच पडायची नाही। आपल्या सिंधुदुर्ग कुडाळ मधला सामंत होम अप्लायन्सेस हैसर जेव्हा पोहोचले ना तेव्हा बघूक मिळाला क्वालिटीचा सामान MRP पेक्षा कमी रेट मध्ये विकला जात होता। आणि मेन म्हणजे मंडळींनो, सगळा सिस्टमॅटिक हा हैसर तांब्याच्या भांड्याचं सेक्शन अलग असा, स्टीलच्या भांड्याचं सेक्शन अलग असा, प्लास्टिकचं अलग, हॉटेलमध्ये लागणाऱ्या वस्तूंचं अलग। देवाच्यान सांगते क्वालिटी काय बघताय तुम्ही, एकदम खतरनाक। ही बघा तांब्याची भांडी, देवरात लागणाऱ्या वस्तू, देवमूर्ती सुद्धा हैसर मिळावते। A to Z वस्तू तुमका हैसर मिळतले, पण प्रत्येक वस्तू हातात घेऊन दाखवणं शक्य नाही, पूर्ण दिवस सुद्धा पुराजो नाही। ओरिजिनल स्टीलची जेवढी पण भांडी येतात ती तुमका स्टीलच्या भांड्याच्या सेक्शन मध्ये मिळतली। मजबूत प्लास्टिकची भांडी जी किचन मध्ये वगैरे वापरतात ती सुद्धा तुमका हैसरच मिळतली। तुमका वेगवेगळ्या कंपनीचे आणि क्वालिटी फॅन सुद्धा एकाच ठिकाणी मिळतले। हे असा ऑरेंज ब्रँड आणि ह्याची डिस्ट्रीब्युटरशिप यांच्याकडेच असा। ह्या ब्रँडचे भरपूर सारे वस्तू असत आणि ते गोवा, आजरा, निपाणी, चिकाडी, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर या ठिकाणी सप्लाय केले जातं। हैसर तुमका किचन मध्ये लागणारे म्हणजे फ्राय पॅन, क्रॉकरी आयटम्स, अलग अलग कंपनीचे गॅस शेगडी, कुकर, सगळ्या कंपनीचे बॉटल्स, चपातीची भांडी, ओव्हन, इस्त्री, गिझर, मिक्सर, सगळ्या टाईपची काचेची ग्लासा एका ठिकाणी मिळते। त्यानंतर इले हॉटेल सेक्शन मध्ये हॉटेलमध्ये यूज होणारा जेवढा पण सामान असतात ता तुमका एकाच ठिकाणी मिळतला, त्या सुद्धा वेगवेगळ्या व्हरायटी मध्ये। त्यामध्ये सगळ्या प्रकारचे प्लेट्स इले, मशीन इले, त्याच्यानंतर रेस्टॉरंट मध्ये लागणारे प्रत्येक वस्तू तुमका हैसरच मिळतले। तर मंडळींनो, तुमका सुद्धा तुमच्या घरात लागणाऱ्या वस्तूंची खरेदी करूची असात तर सामंत होम अप्लायन्सेस तुमच्यासाठी बेस्टच असा। लोकेशन साठी गुगल मॅप वरती सर्च करा सामंत होम अप्लायन्सेस कुडाळ। धन्यवाद।